एका कळसूत्री बाहुलीची कल्पना करा, जिच्या दोऱ्या दुसऱ्या कोणाच्या तरी हातात आहेत. ती स्वतःच्या मर्जीने हलूही शकत नाही. तुम्हाला वाटेल की हे फक्त खेळण्यांच्या बाबतीत होतं, पण सत्य हे आहे की आज आपल्यापैकी 90% लोक याच बाहुल्या बनून जगत आहेत. फरक एवढाच आहे की आपल्या दोऱ्या कोणी माणूस नाही, तर समाजाची मान्यता, सोशल मीडियाचे लाईक्स आणि लोकांचं अटेन्शन ओढत आहे. जर तुम्हाला 4 लोकांनी चांगलं म्हटलं तर तुम्ही आनंदी होता. जर कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही दुःखी होता. याचा अर्थ काय? तुमच्या भावनांवरचा कंट्रोल पूर्णपणे संपला आहे. लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी सतत धडपडणे ही आजच्या जगातील सर्वात मोठी गुलामगिरी बनली आहे. जोपर्यंत तुम्ही अटेन्शनची भीक मागण्याच्या या जाळ्यात अडकलेले आहात, तोपर्यंत तुम्ही तुमची स्वतःची खरी ओळख कधीच निर्माण करू शकत नाही. मग या अदृश्य दोऱ्या तोडून एक असं भक्कम आणि स्वतंत्र व्यक्तिमत्व कसं घडवायचं, ज्याला कोणाच्याही अटेन्शनची गरज भासणार नाही? चला समजून घेऊया. आजच्या जगात जिथे प्रत्येकजण स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडत आहे, तिथे आपण एक भयंकर चूक करत आहोत. आपण स्वतःची किंमत, स्वतःचं मूल्य इतरांच्या नजरेतून मोजायला लागलो आहोत. आपल्याला वाटतं की जर लोकांनी आपल्याकडे पाहिलं नाही, आपलं कौतुक केलं नाही, तर आपलं काहीच अस्तित्व नाही. यालाच म्हणतात अटेन्शनची भीक मागणे. पण सत्य काय आहे माहीत आहे? जी व्यक्ती लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी सर्वात जास्त धडपडते, जग तिला सर्वात कमी किंमत देते. तुम्ही जितकं जास्त लक्ष मागाल, तितकं लोक तुमच्यापासून दूर पळतील. याउलट ज्या व्यक्तीला लोकांच्या मान्यतेची गरज नसते, जग आपोआप तिच्याकडे आकर्षित होतं. सर्वात आधी हे समजून घेऊया की आपण असं वागतो का? मानवी मेंदू हा हजारो वर्षांपासून अशा प्रकारे विकसित झालेला आहे की त्याला समूहात राहायला आवडतं. प्राचीन काळी जर तुम्ही समूहातून बाहेर काढले गेलात तर तुमचा मृत्यू निश्चित असायचा. त्यामुळे इतरांनी आपल्याला स्वीकारावं, आपल्याकडे लक्ष द्यावं, ही आपली जगण्याची गरज होती. पण आज आपण जंगलात राहत नाही, तरीही आपला मेंदू तसाच काम करतो. आज हे अटेन्शन व्हर्च्युअल झालं आहे. जेव्हा तुम्ही एखादा फोटो इंस्टाग्रामवर टाकता आणि तुम्हाला पहिली लाईक मिळते, तेव्हा तुमच्या मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन स्त्रवतं. तुम्हाला थोड्या वेळासाठी खूप भारी वाटतं, पण मग तो आनंद ओसरतो आणि तुम्हाला पुन्हा तीच किक हवी असते. मग तुम्ही आणखी मोठे, आणखी लक्षवेधी प्रयत्न करायला लागता. जेव्हा तुम्ही अटेन्शनसाठी काम करता, तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल इतरांच्या हातात देता. तुम्ही काय कपडे घालायचे, तुम्ही कुठे जायचं, तुम्ही कसे दिसता, हे सगळं समाज ठरवू लागतो. तुम्ही स्वतःचे मालक राहत नाही, तर तुम्ही लोकांच्या प्रतिक्रियांचे गुलाम बनता. जेव्हा तुम्ही अटेन्शनची भीक मागता, तेव्हा तुम्ही नकळतपणे लोकांना 2 गोष्टी सांगत असता. पहिली, माझ्याकडे स्वतःवर विश्वास ठेवण्यासारखं काहीच नाही. आणि दुसरी, कृपया मला सांगा की मी चांगला आहे, कारण मला स्वतःवर शंका आहे. लक्षात ठेवा, जग अशा लोकांचा कधीच आदर करत नाही ज्यांना स्वतःवरच विश्वास नसतो. रोमन सम्राट आणि महान स्टॉईक तत्वज्ञान मार्कस ऑरेलियसने एक अत्यंत सुंदर विचार मांडला आहे. तो म्हणतो, आपण सगळे स्वतःवर सर्वात जास्त प्रेम करतो, पण तरीही आपण स्वतःच्या मतापेक्षा इतरांच्या मताला जास्त महत्त्व देतो. जरा या वाक्यावर विचार करा. किती विचित्र आहे ना? आपण स्वतःला सर्वात जास्त ओळखतो, तरीही आपण एका अशा अनोळखी व्यक्तीकडून मान्यते की अपेक्षा करतो, ज्याला स्वतःच्या आयुष्यात काय चाललं आहे हेच माहीत नसतं. जेव्हा तुम्ही अटेन्शन मागत असता, तेव्हा तुम्ही तुमच्या नियंत्रणाबाहेर असलेल्या गोष्टीवर तुमची ऊर्जा वाया घालवत असता. एक मजबूत व्यक्तिमत्व ते असतं ज्याचं नियंत्रणाचं केंद्र त्याच्या आत असतं, बाहेर नाही. जेव्हा तुम्ही मी काय मिळवू शकतो यापेक्षा मी काय देऊ शकतो यावर लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुमची अटेन्शनची भूक मरून जाते. महान लोक अटेन्शनसाठी काम करत नाहीत, ते एका उद्दिष्टासाठी काम करतात. त्यांचं काम इतकं मोठं असतं की अटेन्शन त्यांच्या मागे आपोआप चालत येतं. सूर्य कधीच म्हणत नाही की माझ्याकडे बघा, मी किती तेजस्वी आहे. तो फक्त स्वतःचं काम करतो, प्रकाश देतो आणि संपूर्ण जग त्याच्याकडे आदराने पाहतं. तुम्हाला तो सूर्य बनायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं व्यक्तिमत्व प्रत्यक्षात घडवायचं कसं? यासाठी तुम्हाला तुमच्या दैनंदिन वागण्यात काही बदल करावे लागतील. पहिला बदल, मौनाची ताकद ओळखा. अटेन्शन सीकर्स नेहमी बडबड करत असतात, पण जो कमी बोलतो, लोक त्याचे शब्द जास्त लक्ष देऊन ऐकतात. हाय व्हॅल्यू लोक तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांच्याकडे खरंच काहीतरी मोलाचं सांगण्यासारखं असतं.
दुसरा बदल, सोशल मीडियाचा शो ऑफ थांबवा. तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक छोट्या गोष्टी जगाला सांगण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात थोडं रहस्य राहू द्या. तुमचं यश गुपचूप मिळवा. तिसरा बदल, स्वतःसोबत वेळ घालवायला शिका. ज्या व्यक्तीला स्वतःचीच कंपनी आवडत नाही, त्याला बाहेरच्या जगाची गरज भासते. दिवसातला कमीत कमी 1 तास असा काढा जिथे तुमच्याकडे फोन नसेल, फक्त तुम्ही आणि तुमचे विचार. जेव्हा तुम्ही एकटेपणात आनंदी राहायला शिकाल, तेव्हा तुम्हाला बाहेरच्या जगातल्या टाळ्यांची गरज भासणार नाही. चौथा बदल, रिॲक्ट करू नका, रिस्पॉन्ड करा. जर कोणी तुमचं कौतुक केलं तर हवेत ओढू नका, आणि जर कोणी टीका केली तर खचून जाऊ नका. स्वतःला इतकं मजबूत बनवा की बाहेरच्या कोणत्याही वादळाने तुमच्या आतली शांतता भंग पावता कामा नये. शेवटी तुम्हाला तुमचा दृष्टिकोन एका वाक्यात बदलावा लागेल. मी जगाला इम्प्रेस करण्यासाठी आलो नाही, मी स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी आलो आहे. एका लोहचुंबकासारखं बना. लोहचुंबक कधीच लोखंडाकडे धावत जात नाही. तो फक्त एका जागी स्थिर असतो, स्वतःची शक्ती वाढवतो आणि लोखंड आपोआप त्याच्याकडे खेचले जातं. या जगात सर्वात मोठी शक्ती कोणती आहे माहीत आहे? मला परवा नाही हा दृष्टिकोन. याचा अर्थ उद्धट बनणे असा नाही. याचा अर्थ असा आहे की मी माझं काम सर्वोत्तम मार्गाने करेन, पण लोकांनी मला डोक्यावर घ्यावं ही माझी अपेक्षा नाही. जेव्हा तुम्ही अटेन्शन मागणं सोडून देता, तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही स्वतंत्र होता. आज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा. आज मी जे काही केलं ते मी खरंच माझ्या आनंदासाठी केलं होतं की फक्त कोणीतरी माझ्याकडे लक्ष द्यावं म्हणून? जर उत्तर अटेन्शन मिळवणे हे असेल, तर तुम्हाला आजपासूनच बदलायला सुरुवात करावी लागेल. स्वतःची किंमत ओळखा. तुम्ही इतके स्वस्त नाही की कोणाच्याही 2 मिनिटांच्या अटेन्शनसाठी तुम्ही तुमची ऊर्जा वाया घालवाल. तुमचं काम मोठं करा, तुमचं व्यक्तिमत्व शांत ठेवा, आणि लक्षात ठेवा, सिंह कधीच जंगलात ओरडून सांगत नाही की तो राजा आहे. त्याची चाल आणि त्याची शांतताच सर्व काही सांगून जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की आजपासून तुम्ही कोणता एक बदल तुमच्या स्वतःमध्ये करणार आहात. धन्यवाद.